आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. बहुजन विकास आघाडीची प्रचारात आघाडी, नवखे पण काम करणाऱ्या उमेदवारांना मतदारांची पसंती. शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीत आमदार उल्हासदादा पाटील आणि गोकुळचे माजी अध्यक्ष दिलीपदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्थापन करण्यात आलेल्या शिरोळ तालुका बहुजन विकास आघाडी, शिवसेना व राष्ट्रीय समाज पक्ष या आघाडीला सर्वच प्रभागातून वाढता पाठिंबा मिळत आहे. निवडणूक प्रचाराच्या अंतिम टप्प्यातही आमदार उल्हासदादा पाटील हे नव्याने सुरुवात करत असल्याप्रमाणे उत्साही आहेत. गेल्या काही दिवसांपासून शिरोळातील प्रभाग आणि प्रभाग पिंजून काढत मतदारांशी त्यांनी संवाद साधलाय. आघाडीची भूमिका, दिलेले उमेदवार यांची माहिती देत शिरोळच्या सर्वांगीण विकासासाठी मला जसं लोकवर्गणी काढून राज्याच्या विधानसभेवर पाठवलं तसं बहुजन विकास आघाडीच्या उमेदवारांना नगरपालिकेत पाठवा असं आवाहन ते करत आहेत. विरोधक काय बोलत आहेत याचा विचार न करता केवळ आपण केलेलं काम आदर्श ठेवून नगरपालिकेत आघाडीचे उमेदवारही सक्षमपणे काम करतील आणि आपापल्या प्रभागाचा विकास साधतील अशी आशा त्यांना आहे. तसं ते मतदारांना पटवून देत आवाहन करत आहेत. दिवसाची सुरुवात कबशीने होते तशी शिरोळच्या विकास पर्वाची सुरुवात कबशी चिन्हानंच होऊ दे असं आवाहन आमदार उल्हासदादा पाटील यांनी केलंय. महानकर न्यूज साठी शिरोळहून ऋषिकेश बावचे.